First we had a job analysis. See, these steps are always being there and will be there at the end of your career as well. आपण म्हणतो ना काय नाही बदलत, त्यामधलं हे हा रूल कधी चेंज नाही होणार. डायरेक्ट कोणी जॉब ॲनालिसिसहून परफॉर्मन्स अप्रेझलवर नाही जात. दे फर्स्ट गेट द परफॉर्मन्स स्टँडर्ड्स. ॲज अ मॅनेजर व्हॉट शुड यू डू? यू शुड ट्रीट युअर सबऑर्डिनेट्स वेल. इट इज रिटन ओव्हर हिअर. मग तुम्ही ते करता की नाही? डू यू रिअली ट्रीट युअर सबऑर्डिनेट्स वेल? सो जॉब ॲनालिसिस proceeded by job standards, then performance appraisal is there. Promotion शी related करायचे, and that's why it is important thing. Okay.